या ठिकाणी आपण बघत आहोत की मोर्चाला सुरुवात झालेली आहे व परभणी जिल्ह्यातून सर्व खेडेपाड्यातून मोर्चाला उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळत आहे। रणजित मोर्चा हा त्याच्या नियोजित ठिकाणी पोहोचलेला आहे। रोडवर अपघात होऊन मृत्यू पावलेल्याची तातडीने चौकशीचे आदेश देतात। अरे गोविंद कामाला जनार्दन काशाला भर दिवसा डवळे खूनवर कुराडीचे गाव घालून खून होते, त्याच्या घटनेची चौकशीचे आदेश केव्हा देणार सांगा। संबंध महाराष्ट्रातील मातंग समाजाचा मुख्यमंत्र्यांनी आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ बाईंना आमचा सवाल आहे की तुम्ही कधी या घटनेचे तुम्ही या खुनांचे चौकशीचे आदेश देणार आहे। इथे सगळे जमलेले बायका, जमी को आसमां से छोड़ देंगे हम, चट्टानों को तूफानों को तोड़ देंगे हम, इतना चुप चुप के मत मारो जालिमो, इतना चुप चुप के मत मारो जालिमो, वरना समंदर को ही कैसा बना देंगे हम, समंदर को ही। गेल्या कित्येक दिवसापासून महाराष्ट्रामध्ये अन्याय अत्याचाराची मोठ्या प्रमाणात मालिका सुरू आहे। ही मालिका खंडित होण्यासाठी संपूर्ण या राज्यातील देशातील सामाजिक चळवळीत काम करणारे सर्व पदाधिकारी, नेते आणि लवकर स्वतःला रस्त्यावर झोकून देत आहेत। माणसं जर तुम्हाला अस्पृश्य वाटत असतील, बाबासाहेबांनी सांगितलेल्या संविधानामुळे हे माणसं सुरक्षित राहिले पाहिजे असं वाटणारे आम्ही माणसं आहोत। जर तुम्हाला कायद्याचं संरक्षण मिळत नसेल तर या माणसाला या मोर्चाच्या माध्यमातून दाखवून दिलेलं आहे की ही माणसं जर सुरक्षित नसेल तर या देशातलं संविधान सुरक्षित नाही। या ठिकाणी या मोर्चाचं आणि या सर्व एकंदरीत या भव्य दिव्य अशा निषेध मोर्चाचं आयोजन ज्यांच्या निमित्तानं झालं असे सन्माननीय सहकारी नेते आमचे भाऊ गणपतजी विशे साहेब आणि त्यांचे सर्व सहकारी टीम आणि सर्व या ठिकाणी अनेक नेते या ठिकाणी उपस्थित आहेत। मी सर्वांची नावं घेणार नाही, वेळेचं भान ठेवून आणि या मोर्चाच्या विषयाच्या अनुषंगानेच मी या निमित्तानं माझं मत व्यक्त करेन। आपण सर्वजण या मोर्चाच्या निमित्तानं मी या ठिकाणच्या प्रशासनाला जाहीर आव्हान करतो आणि विनंती करतो की जे पोलीस जातीय द्वेषातून आपलं कर्तव्य बजावत असतील
त्या पोलिसांना माझा आव्हान आहे, हा जर मोर्चा या ठिकाणी या ठिकाणी हा मोर्चा जर आम्हाला न्याय मागण्यासाठी कलेक्टर साहेबांच्या कचेरीवर आम्ही घेऊन न जाता आरोपीच्या घरी घेऊन गेलो तर तुम्हाला काय वाटेल याचं उत्तर इथल्या पोलीस अधिकारी इथं हिंदुत्वासाठी वाद सुरू आहे. हे म्हणतो माझं हिंदुत्व खरं, तो म्हणतो माझं हिंदुत्व खरं. अरे नालायकांना ज्यांनी खऱ्या अर्थाने हिंदुत्व जपलं त्या मागावरती अन्याय अत्याचार होतात त्याच्याकडे पहिलं बघा रे बाबा. गणपतरावला घ्या ना पुढे विशेष